ए बाबा नंतर नंतर बोल, मी घेऊन येतो ना आगे त्यानं. अरे संध्याकाळ नाही झाले, 7:30 नाही वाजले अजून, कशाला बोंबलतोय? पोलिसांना सांगे ना, आवाज बंद कर. बांधून इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही फार चांगल्या रीतीने आणले, रस्ते पाणी वीज आहे, काही नसते तेही करू. आम्हाला आता नोकऱ्या तयार करायच्या तिथे दोड्या हो त्याला आणा त्याला इथे येऊन बोलायला सांगा, मी बघतो. पोलीस तुम्हाला सांगतोय हो, माझ्याजवळ बघा ना, त्याला घ्या ताब्यात, पळू नकोस. हा उद्धव ठाकरेंनी पाठवलेला असेल. बोंबल त्याला बोंबला येतं, बाकी काय नाही ना, मतही नसेल त्याचं.